मुझे नाव विन्स्टन प्रीत फर्नांडीस आणि मुझे नाव अल्विना डिसोजा. आम्ही दोघांनी 14 वर्षाची शिरवत आहोत. आम्ही 16 वर्षाच्या डुएट विभागात पात्र घेते आहोत आणि आम्ही नाचुपाचे पोच जावन आसा मोगरे मोगरे. मोगरे मोगरे सॉंगाची क्रेडिट्स वेता पॅट्रो ब्रदर्सांक. आणि आता आम्ही आमचे नाच प्रारंभ करता आहोत. बैल पावटी बेडताना तिच्या सोबा येत पिसून गेलो रे. मोग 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 म्हणून फाटल्या गटाना एकाच मारा मोगाचे कोटे. मुखान बेजारांनी बोट्ट मेळून माटो घालो रे. पाद्री नामचे काजार केले तसे काजार जाऊन बायले संगीती येताना सोबीत पोराय बोटले झालो ने. अरे काजर पहिले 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 पावटी बेडताना तिच्या सोबा एक पिसून गेलो रे. मोग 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 म्हणून फाटलं गटाना एकाच माराग मोगाचे कोटले. शेजारांनी बोट्ट मेळून माटो घालो रे. पाद्री नामचे काजार केले तसे काजार जाऊन बायले संगीती येताना सोबीत पोराय बोटले झालो ने. मोगरे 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 म्हणून मोग गेलो हवे. मोगरे बोडून काजार झालो ने. एकडे पर्यंत सगळो तू टोकून गेलो ने. जीवन सुरू जाऊंक लागलं Nas, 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 Dabazo.